तिने 15,000 रुपये मागले. सांग किती असं 15,000 रुपये मला दे म्युन्सिपाल्टी. तर आमच्याकडे जाईन आमका दिवसाक 1,000 रुपया गिरायक जाई म्हटलं की आमच्या म्हटलं 6 मीटर जागा असलं त्याला आमका म्हटलं उन्ही त्याने 3 मीटर जागा दिली. ते तू म्हटलं आपलं दुकान बसा ना तरी सुद्धा म्हणतात ते तुम्हाला काय झालेलं आहे ना तुम्ही चला. ते देवस्थान म्हणतात तुम्ही. देवस्थान म्हणतात. तुम्ही म्युन्सिपाल्टीकडे तुम्ही उलाय म्हणतात तुमचे कन्सर्न म्हणतात ते. आम्ही मध्ये पडचे ना. आता वार्ड असा ती देवस्थानाचे असा काय MMCचे असा आता कसे झालं ना म्युन्सिपाल्टी म्हणता देवस्थानाचे पैसे देवस्थान पैताले देवस्थान म्हणता म्युन्सिपाल्टीचे पैसे म्युन्सिपाल्टी पैताली आणि जागेवाले एकदा सांगितलं अरे म्युन्सिपाल्टीत पैसे वेळी शेतकार म्हणतात ते आपल्याला लागा ना आपले 5,000 रुपये तुम्ही काढून घ्या. छोटा लोग नहीं बोले कैसा धंधा करने का गरीब लोग हम करना हर लोग धंधा करने का पैसा ले तो कितने सने को देने कितना धंधा तो कितना भी बड़ा दुकान 2,000 रुपये लेते कैसा धंधा करना. अभी खेत को भी पैसा देने का, मंडी को भी पैसा देने का, म्यूनसिपाल्टी को 500 रुपये मीटर 1,000 रुपये मीटर पर डे का किधर से देगा आदमी.